धीरे धीरे बोल कोई सुनना ले कोई सुनना ले। धीरे धीरे बोल कोई सुनना ले कोई सुनना ले। धीरे धीरे गलियां सुनना ले कोई सुनना। नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव टेक्निकल आहे। एक नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये आजचा जो व्हिडिओ आहे फुल स्क्रीन व्हिडिओ ट्रेस एडिटिंग आहे, तुम्ही स्क्रीनवर बघू शकता। आणि तुम्हाला पण तुमच्या फोटोचे अशा प्रकारचे व्हिडिओ ट्रेस बनवायचे असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल, कारण की मी जे स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे की तुम्ही अशा प्रकारचे व्हिडिओ ट्रेस कसे बनवाल। म्हणून व्हिडिओ जराही न मिस करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर तुम्ही या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर सुद्धा नसेल चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की आपल्या चॅनलवर डेली मराठीमध्ये व्हिडिओ एडिटिंग आणि अनदर टेक्नॉलॉजीचे मराठी व्हिडिओ येत असतात। तर चला जाऊया डायरेक्ट आपल्या काइनमास्टर ॲपमध्ये। तर काइनमास्टरमध्ये आल्यानंतर प्लसवर करायचं आहे क्लिक आणि आजामध्ये तुम्हाला हे जे 9/16 हा वाला रेशो दिसत आहे याला इथं सिलेक्ट करायचा आहे। सिलेक्ट झाल्यानंतर मीडियावर क्लिक करायचं आहे। बॅकग्राऊंडमध्ये जायचं, इथे काळ्या कलरचं बॅकग्राऊंड घ्यायचं आहे। काळ्या कलरचं जे आपण बॅकग्राऊंड घेतलेलं आहे याची ड्युरेशन आपण 7-1 सेकंडपर्यंत करूया, कारण की आपल्याला बीटनुसार करायचं आहे। त्याच्यानंतर काय करायचं आहे, एकदम चालूवर येऊन जायचं आहे। चालूवर आल्याच्या नंतर काय करायचं आहे, ऑडिओवर क्लिक करायचं आहे आणि जे काही तुमच्यावर गाणे असेल त्या गाण्याला इथं ॲड करायचं आहे। माझं हे गाणं आहे, या गाण्याला इथं ॲड करतो। गाणं ॲड झालेलं आहे, आता थोडंसं प्ले करून बघायचं आहे आणि बीटवर थांबायचं आहे। धीरे धीरे बोल कोई सुनना ले कोई सुनना ले। जिथून बीट चालू होती मग काळ्या बॅकग्राऊंडला क्लिक करायचं आहे। तुमच्या उजव्या साईडला एक कैचीचं ऑप्शन दिसते, तिथे क्लिक करायचं आहे। इथे तुम्हाला ट्रिम टू राईट ऑफ प्लेटचं एक ऑप्शन दिसते, तिथे क्लिक करून राईट करायचं आहे। त्याच्यानंतर काय करायचं आहे, एकदम चालूवर येऊन जायचं। चालूवर आल्याच्या नंतर लेअरवर क्लिक करायचं आहे, मीडियावर क्लिक करायचं आहे आणि डाउनलोडमध्ये जाऊन जे काही तुम्हाला सुरुवातीला एक इमेज ॲड करायची आहे। मी सुरुवातीला हे इमेज ॲड करतो। या इमेजची जी ड्युरेशन आहे ती काळ्या बॅकग्राऊंडच्या बरोबर करायची आहे आणि या इमेजला चांगल्या प्रकारे पूर्ण स्क्रीनवर करायचं आहे। आणि तुमच्या उजव्या साईडला चाबीचं ऑप्शन दिसते, तिथेशी क्लिक करायचं आहे आणि व्हिडिओला थोडंसं पुढे घ्यायचं आहे आणि एक 0वर प्लस दिसते, तिथं क्लिक करायचं आहे। या इमेजला असं थोडंसं सरकवायचं आहे, पुन्हा तिथं प्लस करून याला थोडंसं असं सरकवायचं आहे। एकदा वरे एकदा खाली, ठीक आहे। अशा प्रकारे वरे खाली करायचं आहे आणि शेवटच्या पॉईंटला येऊन बरोबर सेंटरमध्ये इमेज ठेवायची आहे। त्याच्यानंतर राईट करायचं आहे। ते इमेज काय आपली अशी होईल बघा, ठीक आहे। हालत आहे तुम्ही बघू शकता। मग जे आपण काळा बॅकग्राऊंड घेतलं त्याच्या एंडिंग पॉईंटला येऊन जायचं आहे। आता तुमच्या सेटिंगच्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे, खाली एडिटिंग नाव दिसते तिथे क्लिक करायचं आहे। क्लिक झाल्याच्या नंतर आता काय करायचं आहे, तुम्हाला इथं डिफॉल्ट ड्युरेशन ऑफ फोटो क्लिप इथे तुम्हाला 2.5 आणि 3च्या मधात ठेवायची आहे। झाल्याच्या नंतर काय करायचं आहे, राईट करायचं आहे। त्याच्यानंतर काय करायचं आहे, मीडियावरती क्लिक करायचं आहे। मीडियावरती क्लिक झाल्याच्या नंतर डाउनलोडमध्ये जाऊन जे काय तुमच्या मॉडेलची आत्ता जे आपण हिचं नाव कियारा हिची इमेज घेतलेली आहे तिची इमेज इथं पुन्हा ही ॲड करून घ्यायची आहे आता, ठीक आहे। ठीक आहे, इमेज ॲड झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता चांगल्या प्रकारे स्क्रीनवर बसलेले नाहीत। स्क्रीनवर बसवण्यासाठी इमेजला क्लिक करायचं आहे। कैची साईडला 2 डबे दिसतात, तिथं क्लिक करून तुमच्या 2 बोटांना चांगल्या प्रकारे झूम करायचं आहे आणि साईडला इक्वल टू ऑप्शनचे ऑप्शन दिसते, तिथं क्लिक करून राईट करायचं आहे। असे जे प्रत्येक इमेजला करायचं आहे जे तुमची इमेज चांगल्या प्रकारे स्क्रीनवर नसेल त्यानं काय होईल, जे आपलं जे फोटो आहे चांगल्या प्रकारे स्क्रीनवर येईल आणि दिसायला पण आपला जे व्हिडिओ आहे खतरनाक दिसेल। तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे करत आहोत। तुम्ही पण तुमच्या फोटोला अशा प्रकारे स्क्रीनवर बसून घ्यायचं आहे। ठीक आहे, झालेलंच आहे बसून आपलं। त्याच्यानंतर काय करायचं आहे, आता इथं तुम्हाला प्लसचे ऑप्शन दिसते, ठीक आहे। त्या प्लसच्या ऑप्शनला क्लिक करायचं। तुम्ही जसं काही क्लिक कराल तुम्हाला ट्रान्झॅक्शन इफेक्ट एक पेज उघडून येते, तुम्हाला एक ट्रान्झॅक्शन इफेक्ट डाउनलोड करावं लागेल, त्याचं नाव आहे शेकिट। तुम्हाला जे ट्रान्झॅक्शन इफेक्ट आहे तुमच्या ह्याच्यात नसेल तर एकदम खाली जाऊन गेट मोडच्या ऑप्शनमध्ये जाऊन डाउनलोड करा। इथे 1 नंबरचा द्यायचा आहे आणि इथे तुम्हाला टायमिंग विचारते, इथे 1 सेकंडपर्यंत करायची आहे, ठीक आहे। 1 सेकंडपर्यंत झाल्याच्या नंतर आपल्याला जे फोटो हे बघा शेकनं फोटो दिसत नाही, म्हणून काय करायचं आहे, इथं या पॉईंटला यायचं आहे। म्हणजे जे आपण शेकिटचा इफेक्ट फोटो लावलेला आहे इथंशी, ठीक आहे, इथंशी यायचं आहे। मग जे आपण इमेज घेतली त्याला क्लिक करायचं आहे, कैचीला क्लिक करून ट्रिम टू राईट ऑफ प्लेट करायचं आहे। आता कसं शेकिटचा इफेक्ट दिसेल। पुन्हा दुसऱ्या प्लेसला क्लिक करायचा आहे, डबल शेकिट नावाच्या ऑप्शनमध्ये जायचं आहे आणि इथं 2 नंबरचा ट्रान्झॅक्शन द्यायचा आहे आणि पुन्हा तिसऱ्या प्लेसला क्लिक करायचं आहे आणि डबल शेकिटमध्ये जायचं आहे। शेकिट इथं 1 नंबर 1 आणि 2 असे 2 ट्रान्झॅक्शन द्यायचे आहे। दुसरे 3 आणि 4ला हातसुद्धा लावायचा नाही। आपण या व्हिडिओत 1 आणि 2 देत आहोत। तुम्ही बघू शकता स्क्रीनवर 2 आणि इथं 1 1
1 2 1 2 अशा प्रकारे ट्रान्झॅक्शन द्यायचे आहे, दुसरं कोणते ट्रान्झॅक्शन इथं द्यायचे नाही. 2 आणि हे शेवटला 1. ठीक आहे. अशा प्रकारे द्यायचे झाल्याच्या नंतर राईट करायचं आहे. आता काय करायचं आहे, एकदम चालूवर येऊन जायचं. चालूवर आल्याच्या नंतर लेअरवर क्लिक करायचं आहे, मीडियावर क्लिक करायचं आहे आणि डाउनलोडमध्ये जायचं आहे. डाउनलोडमध्ये गेल्याच्या नंतर हे वाला जे एक कलर मल्टी कलर इफेक्ट आहे, याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेली आहे, तुम्ही तिथून डाउनलोड करा. इफेक्टला घेतल्याच्या नंतर काय करायचं आहे, सॉरी हे इफेक्ट नाही, दुसरा इफेक्ट आहे, याला ॲड करून घेतो. ती गलतीने लिरिक्स ॲड झाली. एक सेकंड. हे वाला जे इफेक्ट आहे सुद्धा लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तुम्ही तिथून डाउनलोड करा. पूर्ण स्क्रीनवर करून घ्यायचं आहे. पूर्ण स्क्रीनवर झाल्याच्या नंतर एकदम खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे आणि इथं खाली तुम्हाला एक ब्लेंडिंग नाव दिसते. ब्लेंडिंगवरती क्लिक करून इथे एक स्क्रीन नाव दिसते, ती 4 नंबरला, ती तशी क्लिक करून राईट करायचं आहे. त्याच्यानंतर काय करायचं आहे, एकदम चालूवरच राहायचं आहे. लेअरवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती क्लिक करायचं आहे आणि डाउनलोडमध्ये जाऊन हे जे फुल स्क्रीन बॉर्डर आहे येवाली, याचीसुद्धा लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे, तुम्ही तिथून डाउनलोड करा. काहीच्या साईडच्या डब्याला क्लिक करायचे आहे. ऑफच्या पलीकडे एक पांढरा कलरचा डबा दिसते, तिथं क्लिक करायचा आहे. बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर एकदम खाली स्क्रोल डाऊन करून ब्लेंडिंग नाव दिसते, ब्लेंडिंगवरती क्लिक करून स्क्रीनमध्ये करायचं आहे आणि याचीसुद्धा ड्युरेशन आहे ती शेवटपर्यंत करून घ्यायची आहे. तर असं काय झाल्याच्यानंतर झालेला आहे व्हिडिओ. आता प्ले करून बघूया. धीरे धीरे बोल कोई सुनना ले कोई सुनना ले. तर आपला जे व्हिडिओ आहे एकदम कडक झाले आहेत, काय विषय नाही. व्हिडिओ आवडला तुम्ही या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर सुद्धा नसलं चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की आपल्या चॅनलवर डेली मराठीमध्ये व्हिडिओ एडिटिंग आणि आनंद टेक्नॉलॉजीचे मराठी व्हिडिओ येत असतात. तर चला भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.